हाय फ्रेंड्स, मी आहे शर्लिन्स हेल्दी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासोबत रेसिपी नाही तर किचनमध्ये लागणाऱ्या खूप महत्त्वाच्या इम्पॉर्टंट किचन अप्लायन्सचा रिव्ह्यू तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, जो की आपल्याला डेली यूजसाठी पण बराच महत्त्वाचा आहे। आज आपण फिलिप्सच्या मिक्सर ग्राइंडरचा रिव्ह्यू बघणार आहोत। याला कसे वापरायचे, याला कुठून खरेदी करायचे, याच्यासोबत काय काय टूल्स येतात, याची किंमत किती आहे, याला खरेदी करायचे की नाही, याची काय काय फायदे आहेत आणि काय काय नुकसान आहेत, या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा। सर्वात पहिले आपण जाणून घेऊ की हा फिलिप्सचा मिक्सर ग्राइंडर विथ फूड प्रोसेसर आहे, जो की 750 वॅटचा आहे। 5 वर्षाची याची मोटर वॉरंटी आहे। जे की तुम्हाला पर्सनल यूजसाठी पाहिजे ना की प्रोफेशनल यूजसाठी, तर तुम्हाला 750 वॅट हे पुरेसं आहे। आधी याचे फीचर्स बघूयात। यात गिअर ड्राईव्ह टेक्नॉलॉजी, पॉवर चॉप, पॉवरफुल मोटर, नीडिंग, 100% पल्प एक्सट्रॅक्शन, हाय ग्रिप हँडल्स, 2 years वॉरंटी ऑन प्रॉडक्ट अँड 5 years वॉरंटी ऑन मोटर, अँड दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट फीचर 2.1 लिटर शेफ प्रो जार फॉर फूड प्रोसेसिंग। आणि त्याचबरोबर आपल्याला एक यूजर मॅन्युअल भेटतं त्याच्यासोबत, ज्यात सगळी इन्फॉर्मेशन यूज कसं करायचं ते दिलेली असते। पण तुम्हाला त्याची गरज नाही पडणार, कारण मी आज तुम्हाला याबद्दल सर्व माहिती देणार आहे की ते यूज कसं करायचं। हा आपला चटणी जार आहे, जो आपल्याला रेग्युलर मिक्सर सोबत पण आपल्या घरात असतो। 0.5 लिटरचा हा चटणी जार आहे विथ हँडल। हा आपला रेग्युलर मल्टीपर्पज जार आहे, जो आपल्या घरात ऑलरेडी मिक्सर सोबत असतोच। हा 1 लिटरचा आहे। याच्यात आपण बऱ्याच वस्तू बारीक करू शकतो। आता हा आपला वेट जार आहे। हा वेट जार ऑलरेडी आपल्या घरात मिक्सर सोबत आलेलाच असतो। यात आपण बऱ्याच ओल्या वस्तू करतो। याचा वापर आपल्याला स्मूदी, ताक, लोणी आणि मिल्कशेक बनवण्यासाठी होतो। हा 1.5 लिटरचा जार आहे। यासोबत त्यांनी आणखीन एक वस्तू अटॅच करून दिलेली आहे, जे की पल्प एक्स्ट्रॅक्टर आहे। ते त्यामध्ये ठेवायचं असतं। ज्यूस काढताना त्याचा उपयोग होतो। त्यात सगळा पल्प जमा होतो आणि बाहेरच्या वेट जारमध्ये सगळा ज्यूस जमा होतो। हा गिअर ड्राईव्ह टेक्नॉलॉजीचा मिक्सर ग्राइंडर आहे। या गिअर ड्राईव्हचा उपयोग फक्त फूड प्रोसेसिंग करताना आपल्याला होणार आहे। याला अशा प्रकारे मिक्सर ग्राइंडरला अटॅच करता येतं आणि त्यानंतर त्याच्यावर शेफ प्रो जार हे आपल्याला बसवता येतं। हा गिअर ड्राईव्ह खूप महत्त्वाचा पार्ट आहे। याला पाण्यापासून नेहमीच दूर ठेवायचं आहे। पाण्याचा टच त्याला नाही चालणार आहे। आणि हा आपला छोटासा मिक्सर ग्राइंडर आहे, जो जास्त जागा नाही घेत। लहानशा जागेत हा ॲडजस्ट होऊन जातो। यासोबत कुठलीही अटॅचमेंट नाही दिलेली आहे। हा सेपरेट आहे आणि सगळ्या वस्तू बाकीच्या सेपरेट आहेत। आणि हा आहे आपला मल्टीपर्पज शेफ प्रो जार। यापासूनच आपली सगळी फूड प्रोसेसिंग होणार आहे। त्याचे सर्व युजेस मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, पण सर्वात आधी आपण वेट जारमध्ये ज्यूस बनवून बघूयात। त्यासाठी 2 संत्री मी सोलून घेतलेली आहे। त्या संत्रींना मी या वेट जारमध्ये टाकून दिलेलं आहे आणि त्यामध्ये ते पल्प एक्स्ट्रॅक्टर सुद्धा बसवलेलं आहे। आता सर्व ज्यूस आपलं त्या वेट जारमध्ये जमा होणार आहे आणि पल्प सगळा त्याचा पल्प एक्स्ट्रॅक्टरमध्ये जमा होणार आहे। बघा, सगळा पल्प त्या मधल्या पार्टमध्येच राहणार आहे आणि बाहेर फक्त ज्यूस आपल्याला दिसणार आहे। अशा प्रकारे जर आपल्याला मँगो किंवा ॲपलचा ज्यूस बनवायचा असेल, त्यावेळेस ते मधलं पल्प एक्स्ट्रॅक्टर नाही बसवायचं आहे, फक्त आपल्याला वेट जारच बसवायचा आहे। ज्यूस आपला मस्तपैकी तयार झालेला आहे। आता वळूया आपण पुढच्या फीचर्सकडे। ही एक स्पेशल डिस्क दिलेली आहे आणि या डिस्कमध्ये इन्सर्ट करण्यासाठी ही स्टेनलेस स्टीलची ग्रेटिंगची प्लेट दिलेली आहे। अशा प्रकारे वेगवेगळ्या पदार्थ किसण्यासाठी आपल्याला याचा वापर होणार आहे। हा आपला फूड प्रोसेसिंगचा शेफ प्रो जार आहे। यात आता हे सगळ्यात आधी टॉवर बसवायचा आहे आणि त्या टॉवरवर ती डिस्क बसवायची आहे। शेफ प्रो जारचा उपयोग करण्यासाठी हा टॉवर बसवणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याशिवाय त्याचा काहीच उपयोग होणार नाही। आता या मिक्सर ग्राइंडरच्या वरती हे गिअर ड्राईव्ह बसवायचं आहे, जे की शेफ प्रो जारसाठी खूप महत्त्वाचं आहे। तर त्या गिअर ड्राईव्हवर आपण हा शेफ प्रो जार बसवून दिलेला आहे आणि त्यात आता आपण गाजर, काकडी, बटाटा कुठलीही वस्तू अशा प्रकारे खिसून घेऊ शकतो, इझिली ग्रेट करून घेऊ शकतो। खूप इझिली याच्यात ग्रेट होऊन जातं। फक्त आपल्याला वरतून टाकायचं आहे आणि मिक्सर चालू करून द्यायचा आहे। हाताने त्याला नाही दाबायचं आहे, त्याला एक पुशर दिलेला आहे त्यांनी त्याच्यासोबत। त्याने आपल्याला वस्तू वरतून प्रेस करायची आहे, खाली त्या अशा ग्रेट होऊन निघतात। तुम्ही बघू शकता, गाजर खूप छान पद्धतीने किसल्या गेलेले आहे, छान ग्रेट असे झालेले आहे। आता त्याच डिस्कमध्ये मी ही स्लायसिंग प्लेट बसवणार आहे। अशा प्रकारे त्याला इन्सर्ट केलं जातं। हे कसं बसवायचं असतं नीट लक्षपूर्वक बघून घ्या। आणि हे ब्लेड्स खूप शार्प आहेत, याला जरासुद्धा टच आपला नाही करायचा, लगेच हाताला ते लागतं।
पहा, त्यालासुद्धा अशा प्रकारेच आपल्याला चकत्या करायच्या आहेत, वरतून वस्तू टाकायच्या आहेत. मी काकडीच्या तुम्हाला करून दाखवत आहे. तुम्ही इतरही मुळा, गाजर, काकडी, बटाटा कसल्याही तुम्ही चकत्या करू शकता. पहा कशा एकसारख्या सगळ्या चकत्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण गाजरला किसून घेतलं, काकडीच्या चकत्या बनवून घेतल्या आणि ऑरेंजचं ज्यूस काढून घेतलं. आता ह्या चॉपिंग ब्लेडबद्दल आपण बोलणार आहोत. हे खूप महत्त्वाचं चॉपिंग ब्लेड आहे माझ्यासाठी तरी. यालासुद्धा या टॉवरमध्ये असंच फिक्स करायचं आहे आणि त्या शेफ प्रो जारमध्ये त्याला बसवून द्यायचं आहे. कुठलेही ब्लेड्स किंवा डिस्क असो आपल्याला त्या टॉवरमध्येच फिक्स करायचे आहेत. कुठल्याही भाज्या आपण यात व्यवस्थित फाईनली चॉप करू शकतो. मी पत्ताकोबी घेतलेली आहे. पत्ताकोबीला मी सर्व मोकळं करून घेतलं आणि त्याला धुवून घेतलं आणि त्यात आता मी वरतून ते टाकत आहे. मी असं ते वरतून टाकलेले आहे. तुम्ही झाकण उघडून सुद्धा सगळ्या पत्ताकोबी त्याच्यात टाकू शकता. बघा आता 1 मिनिटाच्या आतच पत्ताकोबी आपली बारीक चिरल्या जाणार आहे. पहा, जरासुद्धा वेळ लागत नाही याच्यात भाज्या चिरायला. त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपली पत्ताकोबी मस्त फाईनली आणि बारीक चॉप झालेली आहे. मी हा फूड प्रोसेसर गेल्या 1 महिन्यापासून वापरत आहे. पण याचं अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी मुद्दाम नाही बनवला, कारण मला आधी 1 महिना पहिले स्वतः वापरून बघायचं होतं. याचे काय काय फायदे आहेत आणि काय काय नुकसान आहेत हे सर्व बघूनच मी याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार होते आणि त्यामुळेच मी आज याचा व्हिडिओ बनवत आहे. आता त्याच चॉपिंग ब्लेडने आपण मिक्स व्हेजिटेबल्स कट करणार आहोत. हे आपल्याला कुठलीही कोशिंबीरसाठी किंवा मिक्स व्हेजसाठी मिक्स भाज्या बनवायच्या असेल तर उपयोगी पडतो. त्यासाठी मी 1 गाजर, 1 कांदा आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. ते सुद्धा मी एकत्रित असं बारीक करून घेणार आहे. पहा, असं 1 मिनिटातच ते बारीक झालेलं आहे. यात आपण हवे तेवढ्या भाज्या म्हणजेच काकडी, मुळा किंवा आणखीन काहीही मिक्स करू शकतो आणि सर्व एकत्रित असं बारीक करून घेऊ शकतो. याचा मला रोज फार उपयोग होतो, कारण मी अशा कच्च्या भाज्या खात असते, कच्ची कोशिंबीर खात असते. त्यामुळे मी याचा फार वापर करते. आता आपण पुढची ही ब्लेड बघूया. ही थोडीशी सॉफ्ट ब्लेड आहे. याच्यात कुठलंच असं शार्प स्टेनलेस स्टीलचं ब्लेड नाही वापरलेला आहे. या ब्लेडचा वापर आपल्याला कणिक मळण्यासाठी होणार आहे. आधी त्या जारला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं, म्हणजेच पीठ त्याच्यात चिटकणार नाही. अशा प्रकारे तुम्ही ब्रशने सुद्धा तेल लावू शकता. नंतर त्या टॉवरमध्ये ती ब्लेड लावायची आहे आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ मी त्यात टाकलेलं आहे. त्यात आता आपल्याला 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तेल घालायचं आहे, जे की आपण रोज कणिक मळताना त्यात घालतोच. त्यामुळे कणिक खूप चांगली सॉफ्ट मळल्या जाते आणि चपात्यासुद्धा खूप मऊ लुसलुशीत होतात. पर्सनली मी खूप यात कमी वेळा कणिक मळते, कारण मला ते हाताने कणिक मळण्याची खूप सवय झालेली आहे. फार कमी वेळा मी यात कणिक मळते. आत्तापर्यंत मी 2 किंवा 3 वेळा यात कणिक मळलेली आहे, कारण जेव्हा माझ्या हाताला लागलेलं होतं, हात माझं करपलेला होता, त्यावेळेस मी यात कणिक मळली होती. यात कणिक खूप छान मळल्या जाते. आपण नॉर्मली जेव्हा हाताने कणिक मळतो त्यापेक्षाही यात व्यवस्थित अशी कणिक खूप छान मुरल्या जाते आणि मळल्या जाते. आणि यात मळलेल्या कणिकेचे पोळ्यासुद्धा खूप छान सॉफ्ट आणि मऊ होतात. बघा, पाण्याचा अंदाज आपल्याला एकदा घेऊन ठेवायचा आहे, कारण आपल्या हाताला पिठाचा टच होत नसल्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही की पाणी किती टाकायचं किती नाही. हाताने जेव्हा मळतो तेव्हा हाताला जाणवत असतं की ओलं झालं की कोरडं आहे. पण यात आपल्याला एकदाच अंदाज घेऊन ठेवायचा की साधारण किती पिठाला किती पाणी लागतं आणि त्याप्रमाणे आपण यात थोडं थोडं पाणी टाकायचं. नाहीतर सुरुवातीला पाणी यात जास्त होऊ शकतं. पहा, व्यवस्थित असा पिठाचा गोळा मस्त तयार झालेला आहे. खूप छान एकसारखं असं पीठ यात मळलं जातं. पाहू शकता तुम्ही, खूप छान असं पीठ मळलं गेलेलं आहे आणि लवकर होतं, सोपंही होतं. फक्त पाण्याचा अंदाज आपल्याला सुरुवातीला यायला हवा. अशा प्रकारे आपण पीठसुद्धा यात मळून घेतलेलं आहे. बघा, सॉफ्ट आणि मस्त एकसारखं असं पीठ झालेलं आहे. आता बघूया आपण यात आज काय काय केलं आहे. बघा, काकडीच्या स्लायसेस केलेल्या आहेत, गाजरला आपण खिसून घेतलेलं आहे, पत्ताकोबी बारीक चिरून घेतलेली आहे, मिक्स व्हेजिटेबल्स सगळे एकत्रित करून असं कोशिंबीरसारखं बारीक करून घेतलेलं आहे, 1 ग्लास ज्यूस काढलेला आहे आणि कणिकसुद्धा आपण मळलेली आहे. एवढ्या वस्तू आपल्या आधीच तयार झालेल्या आहेत. हे खूप 1 तासभर किंवा 1.5 तास लागणारं काम आपलं 15 ते 20 मिनिटात झालेलं आहे. आता एक शेवटचा फीचर आणखीन राहिलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. या प्रकारे 2 संत्री किंवा मोसंबी आपण चिरून घ्यायची. यामध्ये हे टॉवर बसवायचं आणि हे वालं पार्ट आपण त्यात बसवायचं. हे पण एक ज्यूस काढायचाच प्रकार आहे. त्यात हे पार्ट बसवायचं जे पिरॅमिडसारखं दिसतं आणि आपल्याला या संत्री किंवा मोसंबीला फक्त वरून पकड के रखना है और मिक्सी को चला देना है. मिक्सर चालू करायचा आहे. पहा, अशा प्रकारे ज्यूस छान निघतो आणि पूर्ण संत्र्याचा एक्स्ट्रॅक्ट असा बाहेर पडतो.
आणि पूर्ण ज्यूस निघतो. थोडंसुद्धा यात वेस्ट होत नाही. आधीच्या काळात असंच एक काचेचं राहायचं, ज्याने हाताने फिरवून फिरवून असं ज्यूस काढल्या जायचं. तीच सेम टेक्नॉलॉजी इथे वापरलेली आहे. बघू शकता तुम्ही, संत्रा किती रिकामा झालेला आहे, पूर्ण ज्यूस त्याचं निघालेला आहे. हे वालं फीचर मला त्याचं खूप आवडलं. मला पर्सनली याचा फार उपयोग होतो. मी कधीकधी याने ज्यूस काढत असते. फक्त संत्रे आणि मोसंबीसाठीच याचा उपयोग आहे, इतर फ्रूट्ससाठी नाही. पण यासाठी याचा उपयोग खूप छान होतो. कुठल्याही पेशंटला जर ज्यूस काढून द्यायचं असेल तर आपण अशा पद्धतीने काढून देऊ शकतो. बघा, व्यवस्थित असं ज्यूस खाली पडत आहे. मस्तपैकी असं याचा ज्यूस निघतो आणि संत्रे हे पूर्ण रिकामे होऊन जातात, त्यात जरासुद्धा काहीच उरत नाही. हे सर्व फीचर्स बघून आता तुम्ही डिसाईड करू शकता की फूड प्रोसेसर घ्यायचा आहे की नाही घ्यायचा आहे, कुठला घ्यायचा आहे, कुठून घ्यायचा आहे. मी हा ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. याच्या बॉक्सवरती याची प्राईस 9495 आहे. मला हा ॲमेझॉनवर 6499ला हा भेटलेला आहे. ॲमेझॉनवर नेहमी डिस्काउंट काही ना काही चालू असतं, त्यामुळे मी तिथूनच ऑर्डर केला. समजा यात काही बिघडलं, काही झालं तर फिलिप्सच्या कस्टमर केअरला आपल्याला फोन करावा लागतो आणि कंप्लेंट करावी लागते. 24 तासाच्या आतच त्यांचा मेकॅनिक येतो आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो. वॉरंटी पिरियडमध्ये असेल तर फ्रीमध्येच आपलं काम होऊन जातं. वॉरंटीच्या बाहेर असेल तर जे काही पार्टचे पैसे असतील ते आपल्याला द्यावे लागतात. या फूड प्रोसेसरचं मॉडेल नंबर आहे HL7707, जे मी यूज करत आहे. तुम्हाला जर सेम मॉडेल ऑर्डर करायचा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथून तुम्ही चेक करू शकता. जर तुम्ही स्टोअरमधनं परचेस केला तर तुम्हाला एवढं डिस्काउंट नाही भेटणार, पण जर ॲमेझॉनवरनं तुम्ही ऑर्डर केलं तर तुम्हाला काही ना काही डिस्काउंट नक्कीच भेटेल. तरी शेवटी चॉईस तुमची आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणी चेक करून पाहू शकता. कुठलंही तुम्हाला जे कन्व्हिनियंट पडेल तुम्ही ऑर्डर करू शकता. मी याच्या बॉक्सवर चिटकवलेलं असलेलं बिलिंग नोटसुद्धा तुमच्यासोबत शेअर करत आहे. ते सुद्धा पाहून तुम्ही सगळे डिटेल्स चेक करू शकता. मी स्वतः या फूड प्रोसेसरला वापरून सध्या तरी सॅटिस्फाईड आहे. याबद्दल जर तुम्हाला आणखीन काही क्वेरीज असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या सर्व प्रश्नांचे आणि काही क्वेरीज असतील, काही डाऊट्स असतील ते सर्व क्लिअर करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तुम्हाला हा आजचा रिव्ह्यू कसा वाटला, फूड प्रोसेसरबद्दल दिलेली मी सर्व माहिती कशी वाटली, हे मला तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण अशा नवीन नवीन माहिती, नवीन नवीन रिव्ह्यूज आणि नवीन नवीन रेसिपीज मी माझ्या चॅनलवर दररोज अपलोड करत असते. आता लगेच आधी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे लिंक मी दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही चेक करा आणि ॲमेझॉनवर जाऊन आज याची प्राईस काय चाललेली आहे तेही चेक करा. यापूर्वी मी स्टाल ब्रँडची स्टेनलेस स्टीलची कढाईचा पण रिव्ह्यू दिलेला होता, तो सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यालासुद्धा चेक करा. आय होप की मी तुम्हाला आज या फूड प्रोसेसरबद्दल पूर्ण माहिती समाधानकारक दिलेली असेल. काही जरी राहिलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, फिट रहा आणि शर्लिन्स हेल्दी रेसिपी पाहत रहा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.